आईसाठी स्पेशल मुवमेंट आहे आता, तर आईच तुम्हाला सांगेल काय स्पेशल मुवमेंट आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ओळख करून देते, गिफ्ट पण आणलेला आईसाठी गिफ्ट असा. तर मंडळी गिफ्ट पण आहे, आता गिफ्ट त्यांच्या हस्तेच ओपन करूया. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आज सकाळी ओरोस साईडला मावशीला सोडायला आलेलो. मावशीला तर सोडून वगैरे झालेलं आहे आणि आता इकडे आलोय तर CNG पण भरून जाऊया पटपट. तशी आजची सुरुवात भाड्यानेच झालेली आहे. आज बुधवार आहे तर कुडाळचा बाजार असतो बुधवारी. तर सकाळी डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो एक भाडं 9 वाजता. तिकडनं आलो आणि आता डायरेक्ट इकडे आलोय. मावशीला सोडून जस्ट निघालोय आत्ता आणि ब्लॉगची पण सुरुवात झालेली आहे. ऊन कसला जबरदस्त पडला आहे बघा, एकदम खतरनाक. सध्या भात कापणी जोरदार चालू आहे, एकदम रखरखत ऊन आहे. आणि CNGची गाडी पण 10 वाजता आलेली आहे. आता 10:30 गेलेले आहेत. लेट्स गो, जाऊया पटपट. पहिलं तर CNG भरून घेऊया. पोहोचलो पंपावरती आणि आपल्या पुढे एकच गाडी आहे, 4 व्हीलर पण एकच आहे. बघूया आज किती रुपयांचा राहतोय गॅस गाडीमध्ये, किती किलो बसतोय. टाइम आता बघू शकताय. अरे 11 वाजून गेले, पण 11:08 झालेत. आज आपल्या गाडीमध्ये तुम्ही बघितलं CNG 161 रुपयांचा राहिलाय. 1 किलो काहीतरी आलाय, 1.5 किलो. जायचं आहे जाता आता ATM मध्ये. बघूया असणार इथेच त्या साईडला. आपल्याला इकडनं जाऊन त्या साईडने परतून यायचं आहे. ओरोस मध्ये आहोत करेक्ट. त्या साईडला सगळे ऑफिस वगैरे आहेत जिल्ह्याची. आलो इकडच्या साईडला, ATM मध्ये जाऊन येऊया. गाडी तर लावली. कॅनरा बँकचा ATM आहे. पैसे आपले आले. लेट्स गो. आता आपल्याला जायचं आहे डायरेक्ट घरी. इकडे तिकडे कुठेच जायचं नाही, तर आरामच करतो. तब्येत एकदम डाऊन झाल्यासारखी झाली, सर्दी वगैरे हैराण. परवाच्या दिवशी लिंबू सरबत प्यायलेलो कुडामध्ये. कालपासून एकदम, काल सकाळपासून आज तर एकदम घसा वगैरे बसूनच गेलाय. मंडळी भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर. तर आता टाइम झालेला आहे करेक्ट 2:20 झालेली आहेत. आणि आज दिव्या हाफ डे होता दिव्याचा, त्याच्यामुळे मग जेवणासाठी वाट बघत राहिलो. आणि घरी आल्याला मग अशी भेटलोच नाही, तर आराम करत होतो थोडा वेळ आणि जमत नाही त्याच्यामुळे. आता विक्स वगैरे लावला आहे इकडे मस्त. आता जरा शांत वाटते, थंड. आणि गोळी पण घेतलेली आहे तापाची, त्याच्यामुळे आता ताप तर कमी वाटतोय. आता जेवणाचा टाइम झालेला आहे. दिव्याची वाट बघत होतो जेवणासाठी. तर परत एकदा तुम्हाला भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट तर आमची भाऊबीज काय एवढ्यात सेलिब्रेट होणार नाही, बघूया कधी होते, कारण आम्हाला अडचण आहे त्यामुळे. तर आता बघूया जेवण काय. चला, जेवण पण रेडी झालेलं आहे. आणि आज आहे वांगा बटाट्याची भाजी, डाळ आणि काय आणि ऑमलेट. कॉम्बिनेशन जरा वेगवेगळा. येवा मंडई जौक आणि सगळे बसतो बघा. आज बुधवार आणि कुडा तर जबरदस्तच गर्दी होती, भयानक. मासे मार्केटात भरपूर गर्दी आहे. मासे मार्केटात आणि मुंबईवरनं पण इले लोक बरेच, त्याच्यामुळे गर्दी भरपूर आहे. सुट्टी आहे ना. मालवण त्या दिवशी गेले किती गर्दी होती. मालवण आता सध्या फुलच बीच वगैरे एकदम जबरदस्त गर्दी. बाहेर आधी गरमी चालू आहे, त्याच्यामुळे बीचवर गर्दी झाली वाटतं ना. आपल्या घरात रवत नाही, काहीतरीच गरम.
येवा मंडळी जेवण वगैरे पण झालेलं आहे आणि आलोय आपण आपल्या खालच्या घरी आणि आता मस्त रील एडिट करायला बसतो. कारण बरं नसलं काय असलं तरी काम तर करावंच लागणार. आणि रील आता संध्याकाळी 4ला अपलोड करायचं आहे, त्याच्यामुळे आता तर टाईम झालेला आहे, करेक्ट 2:45 होत आलेले आहेत. सो जातो पटपट रील वगैरे एडिट करतो आणि त्याच्यानंतर परत आंघोळ वगैरे करायची. आज आंघोळ केलेलीच नाही तर कधीच मी बिना आंघोळीचं म्हणजे असं पटकन भाड्याला वगैरे निघत नाही. तर सकाळी उठायच्या अगोदरच भाड्याचा फोन आला लगेच 8:45 वाजता की 9 वाजता भाड्याला आहे म्हणून. मग तसंच उठलो, ब्रश वगैरे केला आणि भाड्याला निघालो. मग त्याच्यानंतर आलो आणि लगेच मावशीला सोडायला गेलो. आणि नंतर तर तब्येतच बरी नव्हती, अजूनपर्यंत तसाच चालू आहे. डोक्याच्या एका साईडला इकडे दुखते, वरच्या साईडला, आणि डोळ्यात नशी आग आल्यासारखं होते. असून दे, आता जातो रील एडिट करतो मस्त. आणि तुम्हाला म्हणजे संध्याकाळी जबरदस्त वस्तू दाखवतो. बाबूने ऑनलाईन एक वस्तू मागवली, ती दाखवलीच नव्हती गडबडीतमध्ये आणि बाहेरच होतो. बघितलात काल मस्त रॅली बघायला गेलो होतो, त्याच्यामुळे ते राहून गेला गडबडीत. तर रॅली तर एकच नंबर झालेली, जबरदस्त. तर तुम्हाला नंतर दाखवतो वस्तू. पटकन आता रील एडिट करतो आणि आंघोळ वगैरे करून येतो. नंतर संध्याकाळी बघूया काय वस्तू आहे, तुमच्यापर्यंत शेअर करतो. A few moments later. भेटतोय तुम्हाला डायरेक्ट आता संध्याकाळी, जसं की बोललो होतो. तर आईसाठी स्पेशल मुवमेंट आहे आता. तर आईच तुम्हाला सांगेल काय स्पेशल मुवमेंट आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ओळख करून देते. हो, माझं मित्र आणि भाऊ पण. आता 2 वर्ष झाली आम्ही आता गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र येण्यापासून रक्षाबंधन, भाऊबीज दोन्हीसाठी माझ्याकडे येतात. आणि आज खरं म्हणजे आमका अडचण आहे, तरी पण मी म्हटलेलं अडचण आहे, प्रॉब्लेम असल्यामुळे आज भाऊबीज करून मिळायची नाही. तरी पण तो दिवस वाया जाता नाही याच्यासाठी म्हणून तो खास इलेलो हा. तर आणि पहिली गोष्ट माझ्यासाठी गिफ्ट पण आणलेला, आईसाठी गिफ्ट असा. तर म्हणजे गिफ्ट पण आहे, आता गिफ्ट त्यांच्या हस्तेच ओपन करूया. आणि अजून पहिली गोष्ट काय, माझा भाऊ आता मुंबईत असता, तर त्याच्या रक्षाबंधन भाऊबीजेक योग मिळणार नाही. तर दरवर्षी असा म्हणजे खूप वाईट वाटत काय, तर त्या दिवशी सगळ्यांचे भाऊ असतात काय असतात आणि आपलं भाऊ लांब असतात, तर ती कमी आहे ना पूर्ण करून काढल्या ना. तर 2 वर्ष झाली रक्षाबंधन भाऊबीजे दिवशी. काय तुका मी आजार सांगितलंय, ऍसिडिटी त्रास जो काय असा सगळ्या करण्यासाठी चहा, आयुर्वेदिक चहा पावडर, आयुर्वेदिक चहा पावडर आहे आईसाठी. तब्येतीची काळजी सगळ्यात महत्वाची. तुमची तब्येत ठीक तर तुम्ही काय पण करू शकताय, कुठची गोष्ट अचीव करू शकताय. तर त्याच्यासाठी एकदम असा खूप किमती गिफ्ट आहे आईसाठी. आणि कारण नेहमी कधी पण काय तर काय बरं नाही किंवा काय आजार आहे, लगेच तो माणूस हजर असतो घराकडे. या सगळ्यात महत्वाचा विचारपूस करतो. मी रिकामी असेल, माका वेळ नसतो, पण तो इतकं कामात असलं तरी काय माझी चौकशी करीत असतो काय करतं काय नाही. मंडळी त्यांचा प्रवास, वर्ग मित्र, ते भाऊ आमचे शेजारी, आमच्या बाजूच्याच गावात राहतात असं आहे. म्हणजे सिंधुदुर्ग किसान संघटनेचा अध्यक्ष. हा, सिंधुदुर्ग किसान संघटनेचे अध्यक्ष आहेत. तुम्ही जर एकदम जुने ब्लॉग बघितला चॅनलवर जाऊन, तर आम्ही त्यांच्या शेतात म्हणजे फेरफटका मारून पण आलेलो आहे. आणि तो व्याप त्याचं खूप मोठं असतं. त्याच्यात ना म्हणजे माकाच असं नाही, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत प्रत्येकाकडे तो वेळ काढून जातो, चौकशी करतो किंवा भाऊबीज, रक्षाबंधन यावेळेस सगळ्यांका भेट देऊन येतो. आता पण बरेच जणांचे फोन झाले आणि खरंच थँक्यू. मंडळी आता मस्त बातचीत चालू असेल थोडा वेळ. बातचीत तर झालेली आहे आणि बराच वेळ झालेला आहे आता, आणि टाइम झालेला आहे आमचा जेवायचा. आणि जेवण तर एक नंबर आहे, तुम्हाला दाखवतो. एकदम जबरदस्त, तुम्ही बघू शकताय. दिव्याने केलेली आहे बिर्याणी, दिव्याची आवडती डिश. आणि हे आता कधीही करू शकता, हे आता कधीही करू शकता. तर येवा जोक, लेअर जबरदस्त काढलेला आहे एकदम. टोप पण मोठा, टोपही मोठा. हातात काढल्यानंतर बघूया कशी वाटतं. एकदम खळखळीत केलं ना, भात तर एक नंबरच केलं ना, जबरदस्त. तुम्ही बघू शकताय, एकदम भारी. आणि त्याच्यासोबत इकडे बघू गेलात ना तर रस्सा सुद्धा बनवलेला, फुल हॉटेलचं फील तुम्ही बघू शकताय घराकडे. बघू गेला तर दिव्या प्रोफेशनल कुकच असा तसा, होय ना. मनार घेऊ काय फक्त. आणि मासे पण असत भाजलेले पप्पांसाठी आणि आईसाठी. तर यवा जोक, आईच्याने आवडते मासे. कांदा टोमॅटो पण असा. आपली तब्येत नाही बरी, त्याच्यामुळे टोमॅटो पासून आपण लांब राहूया, कांदो घेऊया बस. येवा मंडई जेव. अशा प्रकारे आपलं जेवण तर झालेलं आहे आणि आई आणि बाकी सगळे अजून जेवत आहेत. तर आता जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. तब्येत अजून नीट बरोबर वाटत नाही. आणि एक गोष्ट गडबडीत राहून गेली, ती म्हणजे बाबूने काय घेतलं ते दाखवायचंच राहून गेला. ते काय ते डेली ब्लॉगच करतोय, उद्या पण दाखवू शकतो. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल बाबूने काय घेतलंय. आणि दुसरी गोष्ट तर मंडळी,
उद्या परत सकाळी लवकर भाडं आहे, त्याच्यामुळे ब्लॉग एडिट करतो आणि गोळी घेऊन मस्त झोपतो, आराम करतो. आज दुपारी गोळी घेतल्यानंतर जरा चांगलं वाटत होतं. सो आता जातो, मस्त भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.